नमस्कार. भगवद्गीतेमध्ये ना एक असा संवाद आहे जो खरं तर काळाच्याही पलीकडचा आहे. विचार करा, एक मित्र आपल्या दुसऱ्या मित्राला सांगतोय की त्याने हेच ज्ञान हजारो वर्षांपूर्वी चक्क सूर्यदेवाला दिलं होतं. आता हे कसं शक्य आहे? हाच तो दिव्य विरोधाभास आहे जो आज आपण उलगडणार आहोत. चला तर मग या रहस्याच्या मुळाशी जाऊया. सगळी सुरुवात होते कुरुक्षेत्राच्या रणांगणावर. अर्जुन पूर्णपणे गोंधळलेला आहे आणि तेव्हाच भगवान श्रीकृष्ण त्याला एका प्राचीन ज्ञानाची ओळख करून देतात. पण या ज्ञानाची सुरुवातच एका अशा दाव्याने होते जो ऐकून कुणीही चकित होईल. श्रीकृष्ण म्हणतात की हा जो अविनाशी योग आहे तो त्यांनी सृष्टीच्या सुरुवातीलाच सूर्यदेव विवस्वान यांना सांगितला होता. आता अर्जुन हा एक विचार करणारा योद्धा होता. त्याने लगेच एक अगदी स्वाभाविक आणि 100% योग्य प्रश्न विचारला. तो म्हणाला, अरे, श्रीकृष्ण तर माझे सखा आहेत, माझ्याच काळातले आहेत, मग ते हजारो वर्षांपूर्वी होऊन गेलेल्या सूर्यदेवाला हे ज्ञान कसं काय देऊ शकतील? आणि हाच प्रश्न आपल्याला गीतेच्या एका मोठ्या रहस्यापर्यंत घेऊन जातो. तर आधी हे समजून घेऊ की श्रीकृष्ण नक्की कोणत्या ज्ञानाबद्दल बोलत होते. हे काही साधंसुधं ज्ञान नव्हतं, हा होता एक प्राचीन लुप्त झालेला योग. या ज्ञानाची एक मोठी दिव्य परंपरा होती. बघा, श्रीकृष्णांकडून हे ज्ञान मिळालं सूर्यदेव विवस्वान यांना, त्यांच्याकडून त्यांचे पुत्र मनु यांना आणि मनूंकडून त्यांचे पुत्र इक्ष्वाकू यांना. अशी एक अखंड गुरुशिष्य परंपरा चालत आली होती. पण मग प्रश्न पडतो की इतकं महत्वाचं, इतकं दिव्य ज्ञान काळाच्या ओढ्यात हरवलं कसं? याचं उत्तर मानवाच्या स्वभावातच दडलंय. झालं असं की लोकांचा कल हळूहळू बदलायला लागला. इंद्रिय सुख म्हणजे मटिरियल प्लेजर याला जास्त महत्त्व दिलं जाऊ लागलं. मी म्हणजे हे शरीर, ही भावना इतकी घट्ट झाली की त्यापलीकडे असलेल्या खऱ्या आत्म्याचं ज्ञान कुठेतरी मागे पडलं. भौतिक गोष्टींच्या मागे धावता धावता ते खरं शाश्वत ज्ञान विसरलं गेलं. चला, आता त्या मूळ प्रश्नाकडे परत येऊया. तो जो विरोधाभास अर्जुनाला पडला होता त्याचं श्रीकृष्णाने निरसन कसं केलं आणि त्यातून दिव्य जन्माचं कोणतं रहस्य उलगडलं ते पाहूया. श्रीकृष्णाने उत्तराची पहिली आणि सगळ्यात महत्वाची किल्ली दिली. ते म्हणाले, अर्जुना, तुझे आणि माझे अनेक जन्म होऊन गेले आहेत. फरक फक्त एवढाच आहे की ते सगळेच्या सगळे जन्म मला आठवतात आणि तुला मात्र त्याचा विसर पडला आहे. हाच तो मूलभूत फरक आहे, स्मृती आणि विस्मृतीचा. आणि ह्याच फरकातून आपल्याला अवतार ही संकल्पना समजते. अवतार म्हणजे काय? तर तो कर्माच्या बंधनात अडकून घेतलेला जन्म नाहीये, तो ईश्वराने एका विशिष्ट कार्यासाठी स्वतःच्या इच्छेने घेतलेला एक देह आहे. ही एक जाणीवपूर्वक केलेली निवड आहे. हा फरक आपण आणखी सोप्या पद्धतीने समजू शकतो. बघा, एका बाजूला आहे दिव्य जन्म म्हणजेच अवतार. हा एक हेतुपुरस्सर घेतलेला जन्म आहे. जो अवतार घेतो तो प्रकृतीचा स्वामी असतो. त्याला आपले सगळे पूर्वीचे जन्म आठवत असतात आणि तो कर्माच्या बंधनात नसतो. आणि दुसऱ्या बाजूला आहे सामान्य मानवी जन्म, जो आपल्या मागच्या कर्मांचा फळ असतो. आपण निसर्गाच्या नियमांच्या अधीन असतो आणि आपल्याला आपले मागचे जन्म आठवत नाहीत. श्रीकृष्ण अर्जुनाला हेच समजावत होते की माझा जन्म हा त्या पहिल्या प्रकारचा आहे, तो दिव्य आहे. ठीक आहे, दिव्य जन्म कसा शक्य आहे हे तर कळलं. पण पुढचा प्रश्न त्याहून महत्वाचा आहे. देव अवतार घेतोच का? काय गरज आहे? त्याचा नेमका उद्देश काय असतो? याचं उत्तर देताना श्रीकृष्ण एक वैश्विक कारण सांगतात. ते म्हणतात, जेव्हा जेव्हा या पृथ्वीवर धर्माचा तराजू हलका होतो आणि अधर्माचं पारडं जड होऊ लागतं, म्हणजे जेव्हा समाजात चांगुलपणा कमी होऊन वाईट शक्ती वाढू लागतात, तेव्हा ते वैश्विक संतुलन पुन्हा जागेवर आणण्यासाठी ईश्वराला हस्तक्षेप करावाच लागतो. आणि या हस्तक्षेपाचे, या अवताराचे 3 स्पष्ट उद्देश असतात. पहिलं, जे सज्जन आहेत, जे चांगल्या मार्गावर आहेत, त्यांचं रक्षण करणं. दुसरं, जे दुष्ट आहेत, त्या विनाशकारी शक्तींचा नाश करणं. आणि तिसरं, या दोन्हींमधून पुन्हा एकदा समाजात धर्माची स्थापना करणं. प्रत्येक युगात याच 3 कारणांसाठी देव अवतार घेतो. ही सगळी वैश्विक कथा तर खूप मोठी आहे, भव्य आहे. पण याचा आपल्या वैयक्तिक आयुष्याशी काय संबंध? या सगळ्या ज्ञानाचा आपल्यासाठी अंतिम बोध काय आहे? आणि इथे श्रीकृष्ण एक खूप मोठं आश्वासन देतात. ते म्हणतात की जो कोणी माझ्या जन्माचं आणि कर्माचं हे दिव्य स्वरूप तत्वतः जाणतो, म्हणजे फक्त बुद्धीने नाही तर मनापासून स्वीकारतो, त्याला हा देह सोडल्यावर पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. तो सरळ मलाच येऊन मिळतो. याचा अर्थ काय? तर त्या व्यक्तीसाठी पुढच्या जन्मांची संख्या होते 0. जन्म मृत्यूच्या चक्रातून कायमची सुटका. याच स्थितीला आपण मोक्ष म्हणतो. म्हणूनच हे ज्ञान फक्त एक रंजक कथा नाहीये,
तर ते या चक्रातून बाहेर पडण्याचा एक मार्ग आहे. तर या संपूर्ण चर्चेचा सार काय? श्रीकृष्णाचा जन्म आणि अर्जुनाचा तो प्रश्न ही केवळ एक ऐतिहासिक घटना नाही. ते एक रूपक आहे जे आपल्याला समजावतं की परमात्म्याचं स्वरूप आपल्या मर्यादित मानवी तर्काच्या पलीकडचं आहे. आणि हे सत्य जेव्हा आपण खऱ्या अर्थाने जाणतो तेव्हाच आपल्याला आध्यात्मिक स्वातंत्र्याची म्हणजे मुक्तीची किल्ली सापडते. आणि जाता जाता एक विचार तुमच्यासाठी सोडून जातो. श्रीकृष्ण पुढे असंही म्हणतात की लोक कोणत्याही मार्गाने उपासना करोत ते शेवटी माझ्याकडेच येतात. आता विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की जर अंतिम ध्येय सगळ्यांसाठीच एक असेल तर मग या प्रवासाचा अर्थ काय? या साधनेचा, या कर्माचा आणि या संपूर्ण जगण्याचा उद्देश काय? यावर नक्की विचार करा.